नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मसाला शेंगदाणे बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत। असे मोठे मोठे आहेत, लहान असले तरी चालतील, असं नाही की मोठेच पाहिजेत आपल्याला, तर कोणते पण घेतले तरी चालते। त्यासाठी बघा हे अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया। 2 चमचे छोटे टाकलेले आहे ना, तर हे पूर्णपणे मीठ आपण ना कालवून घेऊया। ह्याच्यामध्ये मीठ पूर्णपणे बघा पाण्यामध्ये विरघळलेलं आहे। आता हे पाणी ह्याच्यामध्ये टाकायचे। का टाकायचं? कारण की जे आपण शेंगदाणे मसाला शेंगदाणे जे करतो ना, त्याला चव छान येते, आतपर्यंत मिठाचा येतो। जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, फक्त हे थोडंसं असे वलसर झाले पाहिजेत आणि पाणी पूर्णपणे ह्याचं शेंगदाणे आपले शोषून घेतात। तर ह्याला आपण 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचे। 15 मिनिटं बघा शेंगदाणे मी झाकून ठेवले, ते पाणी सगळं मुरलेलं आहे। त्यासाठी लागणारे साहित्य 1.5 चमचा बेसन पीठ आहे, अर्धा चमचा मक्याचं पीठ आहे म्हणजे कॉर्नफ्लोअर आहे ह्या चमच्याने, 1.5 चमचा बेसन पीठ ह्या चमच्याने आणि 1 चमचा तांदळाचं पीठ आहे। आता ह्यातलं तुम्हाला सांगते, हे मक्याचं पीठ नसलं तरी चालेल, तुम्ही चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ जरी असेल तरी पुष्कळ झालं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायला हे चिवडा मसाला बघा, हा चिवडा मसाला मी केलेला आहे, त्याची पण रेसिपी मी बघा अपलोड केलेली। हा टाकायचा, 1 नंबर झालेला आहे, तुम्ही करून बघा। नसल बनवला तरी बनवा, रेसिपीची लिंक ह्या रेसिपी खाली तुम्हाला मी देते। हा पहिला मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेला आहे बघा, कारण आपण जे शेंगदाण्यात पाणी होतं ना, त्याचं थोडंसं पाण्याचं बघा ओलसरपणामुळे हे शेंगदाणे आपण चांगले मसाल्यामध्ये मिक्स केलं। तर ह्याच्यामध्ये हे पीठ टाकून द्यायचे सगळे आणि ही मिक्स करायची, पूर्णपणे मिक्स करायचे बघा। असं 1 नंबर चवीला झालेला आहे मसाला, तुम्ही करून बघा। चिवड्यांना वापरा असे शेंगदाणे वगैरे, तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी त्याच्या मी दाखवते, तुम्ही मसाला पहिला करा। तर आता हे चांगलं मी मिक्स करून घेते। मिक्स करून झालेलं आहे बघा, असं लागलेलं आहे शेंगदाण्याला। आता ह्याच्यावर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे, जास्त मीठ टाकायचं नाही बघा, थोडंसं, कारण चिवड्याला बी मीठ आहे, तर चवीनुसार थोडंसं मीठ टाका, कारण चिवड्यात आपण सगळं वापरलेलं आहे। तरी पण तिखटाप्रमाणे थोडंसं मीठ, आणि ही कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की मसाले शेंगदाणे दाखवा, मसाले शेंगदाणे दाखवा, तर आज ही रेसिपी तुम्हाला दाखवते बघा। आता हे मी मिक्स करून घेते। मिरची पावडर आणि मीठ टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेला आहे। मसाला पूर्णपणे चांगला लागतो। आता त्यातमध्ये 1 चमचा पाणी टाकायचं, फक्त 1 चमचा टाकायचं, जास्त टाकायचं नाहीये, आणि ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं। मिक्स केल्यात बघा असे फडफडीत होतात एकदम, आणि चिकटले तरी काय भ्यायची गरज नाहीये। आपण तेलात टाकल्यानंतर ते आपणे आप सुटतात। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया, आणि गॅस बघा मीडियम आहे। आता आपण एवढेच तळून घेऊया, आणि मीडियम गॅसवर करायचं नाही तर फास्ट गॅसवर करा। तेल गरम झालं की पहिलं थोडं मीडियम गॅस करायचा आणि नंतर फास्ट गॅस करायचा। हे जे असं फेस आला की नाही, तो थोडा कमी झाला की मग आपल्याला हलवायचे आहे त्याला। फेस कमी झालेला आहे, तर आता आपण हे हलवूया बघा, असं उलटं पालटं करून ना तळून घ्यायचं चांगलं। बघा किती मस्त असे झालेले आहेत, एकदम कडक असे कुरकुरीत असे होतात। आणि पहिल्यांदा गॅस तेल चांगलं कडक गरम झालं की नाही की मीडियम गॅस नंतर फास्ट गॅस करायचा। तर बघा एकदम मस्त असे झालेले आहेत। आता आपण काढून घेऊया। तर असंही घ्यायचं बघा, तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे तेल नितळून घ्यायचं। मस्त झालेत बघा, एकदम कुरकुरीत, आणि कलर बघा किती छान आलेला। आणि मेन म्हणजे ना, हे असे चिकटतात ना, हे पण सुट्टे सुट्टे होतात बघा परत अशा पद्धतीने। आणि चिवडा मसाला आपला 1 नंबर झालाय, त्यामुळे शेंगदाणे आपल्याला चवीला 1 नंबर लागणार। असं पूर्ण नितळून घ्यायचे बघा, किती कडकडीत झाले। तर तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते। हे बघा, बघा किती मस्त झालेले आहेत, एकदम क्रिस्पी कुरकुरीत, आणि आपले शेंगदाणे थोडेसे मोठे मोठे होते त्याप्रमाणे हे मी केलेले आहेत। तुम्हाला जर अजून टेस्ट पाहिजे असेल ना, तर ह्याच्यावरनं चाट मसाला वगैरे तुम्ही टाका, तर त्याची पण जरूरत पडणार नाही, कारण की आपला जो चिवडा मसाला ना 1 नंबर झालेला आहे। तुम्ही करून बघा, अशा पद्धतीने मी बाकीचे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।